विदर्भ कास्तकार या यूट्यूब चॅनलवर आपलं परत एकदा स्वागत आहे. आपण आज शेतात आलेलो आहे. आपल्याकडे हा ट्रॅक्टर आहे, त्याला बेड मेकर लागून आहे. स्वराज 855 हा ट्रॅक्टर आहे. आपण आपल्या शेतामध्ये आपलं रान आहे, इथे कल्टिवेटर करायचं आपल्याला. या शेतात कल्टिवेटर किंवा पोल पंजी मारणार आहोत आपण इथे. आणि हे आपण सरी फाडतोय, वरंबे फाडतोय इकडे. बेड म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जाते. 3 फुटाचे बेड आहेत, ते आपण करतोय. थोडं पाणी जास्त झाल्यामुळे बेड एकदम काही असे उत्कृष्ट असे झालेले नाही आहेत, तरी पण एवढ्या याच्यात काम चालून जाईल. पाणीचा जो उतार आहे तो त्या साईडने काढलेला आहे आपण. तर असे वरंब फाडलेले आहे, तिकडे जोडी. आता या वरंबावरून तो डवरा उलटा करून मारणार आहे आणि हे थोडे प्लेन करायचे आहेत बस.